नमस्कार, मी माझ्या नाशिक विभागातील भावा बहिणींना, पदवीधर भावा बहिणींना एक विनंती करू इच्छिते की येणाऱ्या 30 तारखेला आपली मतदार आहेत, तर त्या दिवशी मतदानाच्या दिवशी माझा अनुक्रमांक आहे 14. पूर्ण बॅलेट पेपरवर एकटी महिला आहे. त्या 14 अनुक्रमांकाच्या समोर एक अंक लिहून या बहिणीला आपण सदनात पाठवून, मी काय याच्यात माझ्याजवळ कोणतंही पद नसताना मी अनेक पदवीधरांचे, शिक्षकांचे, कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत. गेल्या 10 वर्षापासून आझाद मैदान ठिकठिकाणी आंदोलनं, उपोषणं केलेलं आहेत. मी वारसाचा हक्क सांगत नाही तर संघर्षाचा हक्क सांगते. म्हणून दादासाहेब आणि ताईसाहेब, आपण एकमेव महिलेच्या पुढे पसंती क्रमांक 1चं मतदान देऊन सदनात पाठवावं. मी शब्द देते, मी विधान परिषदेवर गेल्यावर जुनी पेन्शनचा प्रश्न असेल, पदभरतीचा असेल, MPSCच्या मुलांचा प्रश्न असेल, प्रचलित अनुदान असेल, कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील, याच्यासाठी महत्त्वाने प्रायोरिटीने त्या अधिवेशनात सोडवण्यासाठी सस्पेंड झाली तरी चालेल, पण प्रश्न मात्र सोडून आणेल. एक सामान्य घरातली बहीण, महाविकास आघाडीची उमेदवार, वंचित बहुजन आघाडीची आणि जुनी पेन्शन योजनेने पण पाठिंबा दिलेला आहे, कारण की मी स्वतःच NPS धारक आहे. तर मला या NPS DCPS म्हणजे नेमकं काय हे सगळं माहिती आहे. समोर काहीही माहिती नाही. ज्याला माहिती आहे त्याला निवडून द्या. ज्याला माहिती असेल तो प्रश्नही त्याचप्रमाणे हाताळेल आणि प्रश्न सोडून आणेल. मला विश्वास आहे की आपण भरघोस मतांनी मला निवडून देणार आहेत. धन्यवाद. आता तारीख आणि वेळ एकदा परत सांगू. 30 तारखेला, 30 जानेवारीला मतदान आहे. 8 ते 4 या वेळात मतदान आहे. माझा अनुक्रमांक आहे 14. त्याच्यासमोर द्यायचं आहे पसंती क्रमांक 1. आपला पेन न्यायचा नाही, त्यांचाच पेन दिला जाईल. पसंती क्रमांक 1चं मतदान देऊन ते बॅलेट पेपरला टाकायचं आहे. आणि तेवढंच मी म्हणते की काम करणाऱ्याला संधी द्या, एका बहिणीला संधी द्या.